सर्वांचं स्वागत आहे। आज आपण कर्मयोग शिकणार आहोत। अगोदर अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण हा अध्याय चालू करूया। हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया। कृपामूर्ती शिल प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली। जर त्यांनी लिहून ठेवली नसती, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली नसती तर आज हा उपक्रम घडू शकला नसता। म्हणून त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम। त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण हा अध्याय चालू करूया। नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम कोविड मध्ये चालू केला, या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम। आणि त्याचप्रमाणे कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि इतर ज्या आमच्या को-होस्ट आहेत त्या सर्वांना धन्यवाद मनापासून। त्यांच्याशिवाय मी हा वर्ग घेऊ शकले नसते। तर आता आपण हा अध्याय चालू करूया। आता एक छोटासा रिकॅप घेऊया की काल आपण काय काय बघितलं। काल अर्जुनानी पहिल्या अध्यायात सांगितलं होतं कृष्णाला मी युद्ध करणार नाही आणि ती 5 कारणं सांगितली होती। आणि दुसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुनाने कृष्णाला सांगितलं की मी गोंधळून गेलो आहे आणि निश्चित श्रेयस्कर काय आहे, मी युद्ध करावं की युद्ध करू नये याच्यावर तू मला मार्गदर्शन कर। म्हणजे आपल्याला भगवद्गीतेत फक्त ज्ञान मिळत नाही तर आपण गुरूंकडे शरण गेल्यावर सुद्धा आपण कसं बोललं पाहिजे आणि आपल्यामध्ये किती नम्रता पाहिजे हे सुद्धा आपण अर्जुनाकडून शिकणार आहोत। आता अर्जुनाने असं कुठे असं म्हटलंय का कृष्णाला की मी तुझा इतका मोठा भक्त आहे तरी देखील तू मला अशा प्रसंगात घातलं, एवढ्या संकटामध्ये मला कशाला घातलंस, असं कुठेही अर्जुनाने सांगितलेलं नाहीये। तर आपण नेहमी ओळखलं पाहिजे, जेव्हा आपण मंदिरात जातो, जेव्हा कृष्णाकडे जातो तेव्हा आपली जी पोझिशन आहे ती नेहमी सबऑर्डिनेट आहे आणि कृष्ण जो आहे तो सुप्रीम आहे, कृष्ण श्रेष्ठ आहे। तर हे लक्षात ठेवून आपण बोललं पाहिजे
आणि पुढच्या अध्यायामध्ये तुम्हाला लक्षात येईल की अर्जुन कसा बोलतोय, त्याला आदर्श ठेवून आपण वागलं पाहिजे. तर आता काल पहिलं कारण होतं अर्जुनाचं की हे सर्व माझे स्वजन आहेत म्हणून मला यांच्याबद्दल करुणा आहे. मग कृष्णाने आत्माचं ज्ञान दिलं. त्यांनी सांगितलं हा जो आत्मा आहे याचं नेहमी स्थलांतर होतं आणि हा आत्मा अमर आहे. मग हे झाल्यानंतर अर्जुनाचं दुसरं कारण होतं आनंद नाही. एकच मिनिट, मी जरा फोन घेते. हॅलो हॅलो, बरं, ओके, जरा मला एकच मिनिट द्या. तर अर्जुनाचं दुसरं कारण होतं आनंद नाही. मग आता आनंद नाही म्हटल्यावर कृष्णाने सांगितलं अर्जुना तू चुकीचा विचार करतोयस, दोन्ही ती आनंद आहे. तुला जर तू ठार झालास युद्धामध्ये तुला उच्च ग्रह मिळणार आहे आणि जर तू जिंकलास तर पृथ्वीचा सम्राट होणार आहेस. दोन्ही ती आनंद आहे. मग पारिवारिक परंपरा जे आहे ते आज आपण बघणार आहोत. मग त्याच्यानंतर अर्जुनाला जेव्हा अर्जुनाने सांगितलं की हे पाप आहे, तेव्हा कृष्णाने त्याला बुद्धियोग सांगितला आणि सांगितलं की भक्तीमध्ये हे पाप नाहीये. जेव्हा तू माझ्या आज्ञेचं पालन करतोयस तर तुला पापाचे परिणाम भोगावे लागणार नाही, हे पापच नाहीये. आणि मग जेव्हा अर्जुन म्हणाला मी असमंजस आहे, तेव्हा कृष्णाने सांगितलं तुझी बुद्धी जी आहे तिला अनंत शाखा फुटलेल्या आहेत, ती एकाग्र कर तू. आणि मग अर्जुनाने विचारलं की ज्या माणसाची बुद्धी एकाग्र असते तो कोण असतो, तो कसा चालतो, बसतो, वागतो. मग कृष्णाने त्याला सांगितलं ज्याची बुद्धी एकाग्र असते त्याला स्थिताधीर मुनी म्हणतात. आणि असा जो मुनी असतो तो इंद्रियांच्या विषयांपासून दूर असतो आणि तो स्वतः आपल्या आत्म्यामध्ये रममाण असतो आणि त्याला इंद्रियांचे विषय आहेत ते किती घातक आहेत याचं त्याला ज्ञान असतं. त्यामुळे तो इंद्रियांच्या विषयांपासून खूप लांब असतो. तर आता आपण ही एक पारिवारिक परंपरा नष्ट होतात याचं कारण या अध्यायात दिलेलं आहे. आता हा जो अध्याय आहे या अध्यायाचं नाव कर्मयोग आहे. तर कर्मयोग, योग म्हणजे काय, जेव्हा आपण कृष्णाशी जुडले जातो किंवा कनेक्शन विथ कृष्णा म्हणजे योग. मग हे जे कनेक्शन आहे आपण वेगवेगळ्या तऱ्हेने कनेक्ट होऊ शकतो कृष्णाकडे, कर्म करून, ज्ञानाने, भक्तीने, ध्यानाने, वेगवेगळे मार्ग आहेत ज्यांनी आपण कृष्णाशी कनेक्ट होऊ शकतो. मग आज आपण कर्मयोग शिकणार आहोत. म्हणजे कृष्णाकडे जर कर्मामार्फत आपल्याला जोडायचं आहे तर मग आपल्याला कर्मयोग केला पाहिजे. योग हा जो शब्द आहे हा फक्त कृष्णाच्या संबंधितच वापरला जातो, इतर देव देवतांबद्दल नाही. तर आता हा तिसरा अध्याय, यात काय काय आहे, अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे की मी काय करू, युद्धाचा त्याग करू म्हणजे मी माझ्या जे कर्म आहे त्याचा त्याग करतो की मी कर्म करू. मग दुसरा आपण इकडे निष्काम
कर्मयोग काय आहेत हे शिकणार आहोत. मग काल अर्जुनाला कृष्णाने कर्मकांड सांगितलं. कर्मकांड म्हणजे तू कर्म कर आणि त्याच्या रिटर्न मध्ये तुला काहीतरी छान फळ तुला मिळणार आहे. म्हणजे तू युद्ध केलंस, तू ठार झालास, तुला स्वर्गलोक मिळणार आहे. आणि तू जिंकलास युद्ध तर तू पृथ्वीचा राजा होणार. म्हणजे जेव्हा कर्म करताना आपण फळाकडे आपलं लक्ष असतं त्याला कर्मकांड आपण म्हणतो. आता कर्मकांडापासून अर्जुनाला कृष्ण कर्मयोगापर्यंत नेणार आहे. कर्मयोग म्हणजे काय? इकडे कृष्ण सांगणार आहे तू कर्म कर पण माझ्यासाठी कर्म कर, वर्क फॉर मी. मग त्याच्यानंतर कृष्ण अर्जुनाला कारण सांगणार आहे पारिवारिक परंपरा नष्ट होतात. आणि मग अर्जुन कृष्णाला प्रश्न विचारणार आहे की हो मला माझं कर्म करायचंय, मला माझी ड्युटी करायची आहे, पण यात सर्वात मोठा शत्रू कोण आहे की मी माझी ड्युटी करू शकत नाही. आता तुम्हाला समजा जर एक असं तुम्ही रस्त्यावर अशा ठिकाणी आलात जिकडे तुम्हाला असा साइन बोर्ड दिसतोय, त्यात नक्की कुठे जायचं हे दिलेलं नाहीये. मग अशा वेळी आपण गोंधळून जातो, कुठे जायचं हे आपल्याला समजत नाही. अर्जुनाची पण तीच परिस्थिती झालीये. काल दुसऱ्या अध्यायामध्ये अनेक योग कृष्णाने अर्जुनाला सांगितले. थोडासा भक्ती योग सांगितला, थोडासा कर्मयोग सांगितला. कुमुद माताजी तुम्ही हात वर केलाय का? माताजी, हो माताजी, मला जावं पडेल तसं. मी एक 15-20 मिनिटांमध्ये मी येते माताजी. चालेल आणि पल्लवी माताजी आलेले आहेत माताजी. हो हो. तर त्यांनी अर्जुनाला कृष्णाने अनेक योग सांगितलेले आहेत. तर हे जे योग आहेत भक्ती योग, ध्यान योग, हठ योग, कर्मयोग, तर हे जे योग सांगितलेले आहेत एवढं सांगितलेलं आहे की अर्जुनाचा गोंधळ झालेला आहे. आणि गोंधळ झाल्यामुळे त्याला नक्कीच समजत नाहीये की मी काय करू, कुठे जाऊ, कुठला योग करू, मी काय करू हे त्याला समजत नाहीये. म्हणून तो गोंधळलेला आहे. असं बघायला गेलं तर खरं म्हणजे अर्जुन गोंधळलेला नाहीये. त्याला तो सबबी शोधतोय की मला हे युद्ध करायचं नाही. तो ठाम आहे मला युद्ध करायचं नाही, हे युद्ध करणं म्हणजे पाप आहे, हे सगळे माझे स्वजन आहेत, मी युद्ध करणार नाही. त्याच्यामुळे तो सबबी शोधतोय. तर कालचा जो अध्याय होता त्याच्यामध्ये 49वा श्लोक आहे, तो मी जरा वाचते आणि त्याचा अर्थ सांगते. दूरेण यवरं कर्म बुद्धी योगा धनंजय बुद्धौ शरणम अन्विच्छ कृपणा फल हेतवः. म्हणजे हा जो श्लोक आहे यात कृष्णाने सांगितलंय की बुद्धियोग हा श्रेष्ठ आहे आणि सकाम कर्म जे आहे ते तुच्छ आहे. आता अर्जुन हे जे एक कृष्णाने सांगितलं की बुद्धियोग श्रेष्ठ आहे, अर्जुनाला इकडे कृष्णाला काय सांगायचंय? बुद्धियोग म्हणजे भक्तियोग. पण अर्जुनाला असं वाटतं की बुद्धियोग म्हणजे ज्ञान योग आहे. मग त्याला वाटतं की जर बुद्धियोग श्रेष्ठ आहे तर मी हे घोर कर्म का करू? मी जंगलामध्ये जाईन आणि मी उपनिषद वेद हे सगळं वाचीन, ज्ञान घेईन. जर तेच श्रेष्ठ आहे तर मी घोर कर्म का करू? मग नंतर पुढे कृष्णाने असंही म्हटलेलं आहे की स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. म्हणजे या भक्ती मार्गामध्ये काहीच नुकसान नाहीये. तू थोडं जरी कर्म केलंस धर्मासाठी, स्वल्पम अपि अस्य धर्मस्य
तरी तू मोठ्या भयापासून तुझं संरक्षण होईल. मग एका ठिकाणी कृष्ण म्हणतोय ज्ञानयोग श्रेष्ठ आहे, दुसऱ्या ठिकाणी म्हणतोय की तू कर्म केल्याने तुझं काहीच नुकसान नाहीये. मग नेमकं करायचं काय? म्हणून आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय, सॉरी, अर्जुन कृष्णाला सांगणार आहे की मला एक काहीतरी सांग की मी काय करू, एकम वद. आता आपण हे बघूया. आणि दुसरी गोष्ट, अर्जुनाला कृष्णाने हे पण सांगितलंय आपण शरीर नाही आहोत, आपण आत्मा आहोत. मग आता आत्मा जो आहे, आत्मा तुम्हाला माहितीये का किती लहान असतो? तुमचं केसाचं टोक घ्या बरं का, त्या टोकाचे 10,000 तुकडे करा आणि एक तुकडा जेवढा लहान असतो तितका तुमचा आत्मा लहान असतो. तर एवढ्या लहान आत्म्याला राज्याची काय गरज आहे, हा पण प्रश्न अर्जुनाच्या मनात असतो. मग मी युद्ध कशाला करू? आणि दुसऱ्या ठिकाणी इकडे सांगितलंय की स्वल्पमपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्, म्हणजे तू कर्म केल्याने तुझं काहीच नुकसान नाहीये. मग आता नेमकं मी काय करू? कर्म करू की कर्म करू नको? हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. जो कर्मेंद्रिय संयमित करतो, परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे, तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. हा, जरा मला एकच मिनिट द्या, मी येते. हरे कृष्णा. तर आता इकडे ही स्लाइड आहे. या स्लाइड मध्ये त्यांनी एक साधू दाखवलेला आहे. तर या साधूकडे बघून तुम्हाला काय वाटतं? मला तुम्ही हँड रेस करा, मग मी एकेकाला विचारते. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? अनम्यूट करा. अमोल प्रभुजी. साधूने साधू वेश धारण केलाय, पण तो इतर गोष्टींमध्ये इन्व्हॉल्ड आहे. म्हणजे तो त्याच्या हातामध्ये सिगरेट आहे, मोबाईल आहे, तो विषय भोगांमध्ये तो अडकलेला आहे. बरोबर आहे, इंडिकेशन आहे त्याचं. आणि इतरांना काही सांगायचं आहे? इतरांना काही सांगायचं आहे का? बरं, चालेल. तर हा साधू काय कसा आहे? मिथ्याचारी आहे. तो खरा साधू नाहीये, पण वेश त्याचा कसा आहे? त्याचा साधूचा वेश आहे. तो बाय फोर्स कंट्रोल करतोय. आपली जी इंद्रिय आहे ती कंट्रोल करतोय, पण बाय फोर्स इंद्रिय आपल्याला कधीच कंट्रोल करता येत नाही लॉंग टर्म साठी. छोट्या काळापुरता आपण आपल्या इंद्रियांवर कंट्रोल करू शकतो, पण तो जास्त काळ टिकत नाही. तर हा जो साधू आहे याच्या हातात मोबाईल आहे, सिगरेट आहे. तर इकडे आपल्याला कृष्ण काय सांगतोय की मला मिथ्याचार आवडत नाही. तुम्हाला नॉलेज, तुम्हाला जेव्हा ज्ञान मिळतं त्या ज्ञानाचा ऍप्लिकेशन दिसलं पाहिजे, ते आचरणात आणलं पाहिजे, तरच तो मिथ्याचार ठरत नाही. आता अर्जुनाला युद्ध करायचं नाहीये. तो म्हणतोय की मी जंगलामध्ये जातो, बसतो, पुस्तकं उघडून बसतो, शांतपणे निवांत बसतो. आता हे
काली कृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं की हे तुझं चालणार नाही. तू जर जंगलात गेलास तर तू तुझ्या मनाचं काय करशील. तुझं मन म्हणजे इच्छांचं एक स्टोर हाऊस आहे, एक आगर आहे. आणि त्या मनाचं तू काय करशील. तुझ्या मनामध्ये इच्छा असणारच. आणि तू काय, तुझा जो स्वभाव आहे तो असा नाहीये की समजा जर कुठे एक तू जंगलात आहेस आणि तिकडे एखादा चोर आहे आणि तो काही माणसांना लुटतोय, तर तू काय करशील. तुझी तलवार काढशील आणि चोराला मारशील. किंवा समजा जर तू भिक्षा मागायला गेलास, भिक्षा त्यावेळी अशी प्रथा होती की भिक्षा मागायला जेव्हा आपण जातो तेव्हा आपण ते जे कोण भिक्षा ज्यांच्या घरी जातो त्यांना भिक्षा द्यावीच लागते. असं म्हणता येत नाही की आमच्याकडे काही नाही. आणि समजा जर अर्जुना तू अशा एका सर्वसंपन्न घरी गेलास जिकडे खूप अन्नधान्य आहेत आणि त्यांनी तुला भिक्षा दिली नाही, तिकडे सुद्धा तू तुझी तलवार काढशील. एक तू जंगलात आहेस, एका बाईवर अत्याचार चालू आहे, तरी सुद्धा तू तुझी तलवार काढशील. आणि हे सगळं तुझा जो मूळचा स्वभाव आहे त्या स्वभावामध्ये तू तसा वागशील. त्याच्यामुळे तू म्हणतोयस तू जंगलात जाणार आहेस आणि तुला म्हणजे ब्राह्मण व्हायचंय, फक्त शास्त्र वेद हे ज्ञान मिळवायचं आहे, पण तो तुझा धर्म नाहीच आहे. त्याच्यामुळे तू असं करू नकोस आणि मला हा मिथ्याचार आवडत नाही. हा श्लोक आहे. हा श्लोक मी वाचते. कर्मेंद्रियाणि संयम्य आसते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचार स उच्यते. आता इकडे हे जे कृष्णाने सांगितलंय याच्यावरच, या श्लोकावर आधारित भागवतम मध्ये एक खूप सुंदर गोष्ट आहे. हे तुम्हाला स्लाइड दिसते. तर हे भरत महाराज आहे, हे क्षत्रिय आहेत आणि ते मोठे राजे होते आणि अगदी आपल्या प्रजाचं पालन आपल्या मुलाबाळांसारखं करत होते आणि कृष्ण भक्तही होते. खूप मोठे राजे असल्यामुळे त्यांना वेळ नाही मिळायचा कृष्णाचा जप करायला, ध्यान करायला. म्हणून जेव्हा त्यांची मुलं मोठी झाली तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलांना आणि त्यांच्या राणीला सांगितलं की आता मी जंगलामध्ये जातो, मी संन्यास घेतो आणि आता मात्र उरलेलं पूर्ण आयुष्य मला कृष्णाला समर्पित करायचंय. म्हणून मी आता राज्यकारभार माझ्या मुलांच्या हातात सोपवतो आणि जातो. त्यांची बायको पण कशी होती, खूप सुंदर होती, गुणवान होती. त्यांच्यामध्ये भांडण नव्हतं. म्हणजे आउट ऑफ फ्रस्ट्रेशन भरत महाराज घर सोडून चालले नव्हते. घर नव्हता, राजमहाल सोडून चालले नव्हते. त्यांना खरोखरच संपत्ती आणि परिवार यांची आसक्ती नव्हती. त्यांना आता पूर्ण वेळ त्यांचं जीवन कृष्णाला समर्पित करायचं होतं. आणि त्या मुलांनी आणि बायकोनीही मान्य केलं आणि मग त्यांनी संन्यास घेतला आणि ते तिकडे एका कुटीरात राहिले. एक दिवस काय झालं, त्यांना जोरात आवाज ऐकू आला आणि ते बाहेर आले आणि तेव्हा ते काय त्यांनी बघितलं की एक वाघ एका हरणाच्या पाठीमागे लागला होता. ही जी हरण होती ही गर्भवती होती आणि ती खूप घाबरली आणि जवळच एक नदी होती. त्या नदीमध्ये तिने उडी मारली. उडी मारल्याबरोबर तिला बाळ झालं आणि ते हरणाचं पिल्लू बुडायला लागलं. आणि त्याच वेळेला तो जो वाघ होता त्यांनी बघितलं की हे पाण्यात बुडतायत. तो वाघ गेला तिकडनं आणि भरत महाराजांनी पाण्यात उडी मारली. त्या बाळाला पाण्याच्या बाहेर
काढलं आणि त्याला वाचवलं. आणि मग ते आईला बाहेर काढायला गेले हरणाला, पण ते हरणाला काही वाचवू शकले नाही. मग आता हे इतकं तान्ह पिल्लू होतं हरणाचं, त्याला ते कुटिरामध्ये घेऊन गेले, त्याला दूध दिलं आणि त्याची काळजी घेतली. आता हा जो त्यांचा धर्म होता, एका राजाचा धर्म, जो क्षत्रिय गुण होता तोच त्यांच्यामध्ये आला. क्षत्रिय कसा असतो, तो आपल्या प्रजेचं रक्षण करतो. आणि प्रजा म्हणजे कोण, फक्त मानव नाही तर त्या प्रांतात राहणारे सगळे पशु पक्षी ही सुद्धा प्रजा होते. तर हा जो क्षत्रिय गुण होता हा त्यांच्यामध्ये आला. आणि आता ते इतकी काळजी घेऊ लागले, ते जेव्हा हवन यज्ञ करत होते, जप करत होते, ध्यान करत होते, त्यांचं लक्ष सतत त्या हरणावर होतं. आता जपापासून किंवा यज्ञापासून त्यांचं लक्ष त्या हरणाच्या पिल्लावर गेलं. तर त्या पिल्लावर गेल्यामुळे त्यांचं जपामध्ये नीट लक्ष लागेना. ते हरणाचं पिल्लू जर बाहेर गेलं, ते मोठं झालं जरा बाहेर जाऊ लागलं, आणि जर ते वेळेत आलं नाही तर हे विचार करायचे, अरे याला कोणी सिंहाने खाल्लं असेल का, वाघाने खाल्लं असेल का, या विचारात त्यांचं कुठे लक्ष नाही लागायचं, एक सारखी वाट बघायचे. तर अशा तऱ्हेने काय झालं, जेव्हा त्यांनी देह सोडला तेव्हा ते त्या हरणाच्या पिल्लाचा विचार करत होते. अरे आता मी गेल्यानंतर या हरणाच्या पिल्लाचं काय होईल, याचं कोण रक्षण करेल, आणि याला इतर हिंस्र प्राण्यांनी खाल्लं तर, या विचाराने पुढचा जन्म जो त्यांना मिळाला तो हरणाचा जन्म मिळाला. त्याच्यामुळे कृष्णाने सांगितलंय, तुम्ही कधीच तुमचा धर्म सोडू नका आणि तुमच्या धर्मामध्ये तुम्हाला माझी प्राप्ती होईल. तुम्ही तुमची ड्युटी करता करताच तुम्हाला माझी प्राप्ती होईल. आता इकडे भरत महाराज हे क्षत्रिय होते, त्यांनी आपला धर्म सोडून ते संन्यासी झाले. तर हे जे आहे हे कृष्णाने सांगितलंय असं करू नका. मग त्याच्यानंतर इकडे आणि एक उदाहरण आहे, हे जे हे चैतन्य चरितामृतामध्ये आहे. आणि इकडे तुम्हाला एक राजा दिसतो, त्याचं नाव आहे प्रताप रुद्र. हा जो राजा आहे हा सुद्धा मोठा कृष्ण भक्त होता. एक दिवस काय झालं, त्याला समजलं की त्याच्या राज्यामध्ये म्हणजे पुरीमध्ये चैतन्य महाप्रभू आले आणि त्यांची इच्छा झाली की त्यांना जाऊन आपण भेटूया. म्हणून त्यांनी आपल्या शिपायाला पाठवलं आणि शिपायाला सांगितलं की तू सांग, त्यांना निरोप दे की मला भेटायचंय म्हणून. मग तो शिपाई गेला आणि म्हंटल की हे जे पुरीचे राजा आहेत त्यांना तुम्हाला भेटायचंय. जेव्हा महाप्रभूंनी ऐकलं तेव्हा त्यांनी लगेच संदेश पाठवला की मी संन्यास आश्रमात आहे, त्याच्यामुळे जे गृहस्थ आहेत किंवा जे राज्य कारभारात आहेत अशा आश्रमात असलेल्या लोकांना मी भेटत नाही. हे जेव्हा राजाला समजलं तेव्हा राजाला खूप वाईट वाटलं. मग राजाने काय केलं, त्यांनी महाप्रभूंच्या शिष्याना स्वतःहून राजाने भेट घेतली आणि सांगितलं मला कसंही करून महाप्रभूंना भेटायचंय, मग मी काय करू. मग शिष्य म्हणाले एक चान्स आहे तुम्हाला, ज्या दिवशी यात्रा निघते जगन्नाथ यात्रा, त्या दिवशी स्वतः महाप्रभू बाहेर येतात, त्यावेळेला तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकाल. मग असं तो दिवस आला, रथयात्रेचा दिवस आला आणि राजाने काय केलं, रस्ता झाडायचं काम घेतलं. रथ होता आणि रथाच्या पुढला जो रस्ता आहे तो झाडण्याची प्रथा होती, तर त्यांनी हातात झाडू घेतला आणि रस्ता तो झाडायला लागला. हे बघितल्यावर महाप्रभू खूप प्रसन्न झाले आणि त्यांना समजलं की हा जरी राजा असेल तरी हा
कृष्णाचा शुद्ध भक्त आहे आणि हा जो होता प्रताप रुद्र हा त्याची ड्युटी करत होता, क्षत्रिय धर्म करत होता, तो राजा होता. तर तो आपली ड्युटी करत असतानाच प्रतापरुद्र राजाला महाप्रभू भेटले. चैतन्य महाप्रभू म्हणजे कोण होते? कृष्णच होते. तर इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही तुमची ड्युटी करा, तुमची ड्युटी करता करताच तुम्हाला माझी प्राप्ती होईल, तुम्हाला वेगळं काहीही करायला नको. आता हा श्लोक आहे पुढचा. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संग समाचर. हरे कृष्णा. श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. आता इकडे पहिला शब्द आपण बघूया, यज्ञ. यज्ञ म्हणजे काय? आता कोण मला सांगेल यज्ञ म्हणजे काय? हरे कृष्णा. सांगा, यज्ञ म्हणजे काय? कोण सांगणार आहे? मी. उत्तम कर्म. बरं. आणि कोणाला काय सांगायचं आहे? यज्ञ. बरं. यज्ञ म्हणजे आपण जेव्हा कुठलंही कर्म कृष्णाच्या किंवा विष्णूच्या आनंदासाठी करतो त्या कर्माला यज्ञ म्हटलं जातं. आपल्या मनामध्ये कल्पना असते की यज्ञ म्हणजे हवन, जिकडे अग्नी प्रज्वलित केला जातो त्याला आपण होम हवन याला आपण यज्ञ सहसा म्हणतो. पण यज्ञ म्हणजे काय? जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी किंवा विष्णूच्या आनंदासाठी कुठलंही कर्म करतो त्यालाच यज्ञ म्हटलं जातं. आता जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो तेव्हा आपण कर्म बंधनात कसे अडकले जातो बघा. मी तुम्हाला एक उदाहरण देते. तर एक श्रीमंत माणूस असतो आणि तो काय करतो, तो एका सुताराला बोलवतो आणि त्याला उत्तम लाकूड आणून देतो आणि तो त्या सुताराला सांगतो की तू माझ्यासाठी उत्तम फर्निचर कर. तो सुतार जो आहे दिवस रात्र काम करतो आणि सुंदर फर्निचर ठेवतो, सुंदर फर्निचर करतो. आता मला सांगा, हे फर्निचर जर तो सुतार म्हणाला की हे सगळं मी घेऊन जाणार आहे, मी दिवस रात्र कष्ट केले, हे सगळं माझं आहे, तर काय होईल बरं मला सांगा? कोण सांगणार आहे? म्हणजे मला समजेल तुम्ही ऐकताय की झोपलेला आहात. ओमकार प्रभूजी बोला, तुम्ही अनम्यूट केलं होतं. पण त्यांनी समजा सगळं फर्निचर घेतलं तर त्याला अन्न मिळणार नाही, नुसती फर्निचरच घ्यायला लागेल असं. बरोबर. आणि कदाचित तो श्रीमंत माणूस त्याच्यावर कुठली तरी कारवाई करेल, त्याला जेलमध्ये टाकेल, काहीतरी करेल. त्यांनी अगदी किमती लाकूड आणलेलं आहे, त्यांनी सुताराला सांगितलंय की तू हे काम कर. त्याचप्रमाणे आपण सुद्धा असे असतो. आपल्याला ही जी इंद्रिय आपल्याला दिली आहे ही कृष्णाने दिली आहे, बुद्धी जी दिली आहे ती कृष्णाने दिली. आज आपण ऑफिसमध्ये जातो, काम करतो. ऑफिसमध्ये जाण्यासाठी हात पाय, जरी तुम्ही गाडी चालवत असाल तरी हातापायाचा उपयोग करावाच लागतो. चालत जात असाल तरी सुद्धा. म्हणजे आपण आपल्याला तिथपर्यंत घेऊन कृष्ण जातो, ही कृष्णाची शक्ती आहे.
आपण आपल्या हातानी डोळ्यांनी कम्प्युटरवर काम करतो, आपली बुद्धी एकसारखे निर्णय घेत असते आणि त्याप्रमाणे आपण काम करत असतो आणि मग आपल्याला जो रिझल्ट मिळतो, फळ रूपी जे काय आपल्याला मिळतात, पैसे काय, ते आपण म्हणतो हे सगळे माझेच आहेत. म्हणजे या सुतारासारखं आपण बोलतो आणि असं जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण कर्म बंधनात अडकतो. पण आपण आता ते फर्निचर केलेलं, जेव्हा सुतार जो आहे तो त्या माणसाला, हे बघा मी केलंय, त्याला काय होतं, त्याला आनंद होतो, वा किती छान केलं, आणि तो आनंदाने त्याला पैसे देतो की तू हे माझ्यासाठी केलंस. तर अगदी तसंच जेव्हा आपण कृष्णाला जे काय आपण आपल्याला फळ मिळाले ते पूर्ण अर्पण करतो, तेव्हा असाच कृष्ण सुद्धा आनंदित होतो आणि आपल्याला काय मिळतं, आपल्याला परमानंद मिळतो. कृष्ण जेव्हा आनंद असतो, हे आपलं कनेक्शन असतं. असं कधीच होत नाही की आपण काहीतरी केलं, कृष्णाला दिलं आणि आपल्याला तो परत काहीच देत नाही. असं कधीच झालेलं नाहीये. आपल्याला तो, आपण थोडस जरी त्याच्यासाठी काहीतरी दिलं तर आपल्याला तो भरपूर देत असतो. इतकं देत असतो की आपल्याला आश्चर्य वाटतं, मी काहीच करत नाहीये पण मला कृष्ण किती देत आहे असं. तर आतापर्यंत आपण काय शिकलो की आपल्याला आपली ड्युटी केली पाहिजे, मिथ्याचारी झालं नाही पाहिजे, दुसऱ्याचा धर्म स्वीकारला नाही पाहिजे, आपली ड्युटी आपण केली पाहिजे आणि ती कशी केली पाहिजे, कृष्णाच्या आनंदासाठी केली पाहिजे. ही इकडे स्लाइड आहे, या स्लाइड मध्ये महाभारताचं युद्ध झालेलं आहे आणि त्या युद्धामध्ये युधिष्ठिर महाराज जे आहेत त्यांचा राज्याभिषेक झालेला आहे. आता हे झाल्यानंतर युधिष्ठिर महाराज नारद मुनींकडून सूचना घेतात की मी कुठल्या तऱ्हेने किंवा मी राज्य कसे करू ज्याने कृष्ण प्रसन्न होईल. म्हणजे हा राजा असून तो कृष्णाच्या प्रती राज्य करणारे, याला म्हणतात सर्वंट लीडरशिप किंवा सेवक नेतृत्व, की तो राजा म्हणून बसणार नाहीये सिंहासनावर, कृष्णाचा सेवक म्हणून तो राज्य करणार आहे. म्हणून तो नारद मुनींकडून सूचना घेतोय की तुम्ही मला सांगा की मी राज्य कसं करू ज्याने कृष्णाला आनंद होईल. आणि युधिष्ठिर महाराज राज्य करतात, त्याचं खूप सुंदर वर्णन आहे की ते राज्य करत असताना सर्व काही त्यांच्या राज्यामध्ये अन्न धान्य होतं, कुठलाही रोग नव्हता, सगळी जण सुखी होती, वेळच्या वेळेवर पाऊस पडायचा, थंडी पण खूप जास्त नव्हती, उन्हाळा खूप कडक नव्हता. तर ते तिकडे खूप छान वर्णन केलंय. त्यात त्यांनी सांगितलंय की त्यांच्या ते राज्य करत असताना झाडी वेली हे सुद्धा या राजाला कर द्यायचे. त्यांची जी फळं फुलं होती ती इतकी भरभरून प्रत्येक झाडाला फळं फुलं यायची की ते अशा तऱ्हेने युधिष्ठिर महाराजांना कर देत असे. म्हणजे इतकी सुख संपन्नता होती की त्याचा परिणाम वृक्ष वेलींवर सुद्धा झाला. आता आपण हे शिकतोय त्यागाचे चक्र किंवा हे धर्मचक्र सुद्धा म्हणतात याला. आता इकडे आपल्याला कृष्णाने सांगितलंय की तुम्ही तुमची ड्युटी करा. आता ड्युटी आपली जे विहित कर्म आहे ते आपल्याला कोणी सांगितलंय, ते कसं करायचं, कुठे लिहिलेलं आहे, तर कृष्णाने वेदांचं ज्ञान जे आहे ते ब्रह्मदेवाला दिलं आणि हे जे 4 वेद आहेत त्यात सर्व काही लिहिलंय की आपण आपलं विहित कर्म कसं केलं पाहिजे. तर हे जे विहित कर्म आहे हे
समजावून सांगण्यासाठी इकडे एका शेतकऱ्याचं उदाहरण दिलेलं आहे. हा शेतकरी काय करतोय, त्याचं कर्म करतोय, शेतामध्ये काम करतोय. पण काम करताना तो काम कसं करतोय की कृष्णाच्या आनंदासाठी तो काम करतोय. आणि जेव्हा तो कृष्णाच्या आनंदासाठी काम करतो तेव्हा जे इतर देव देवता आहेत, म्हणजे इंद्रदेव, वरुण देव, हे सगळे जे सूर्यदेव, हे जे सगळे देव आहेत हे सुद्धा आनंदित होतात. कारण सगळे देव देवता हे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. त्यांना आनंद झाल्यावर ते काय करतात, योग्य तितका पावसाचा पाऊस धरतीवर पाडवतात. आणि मग तो पाऊस आला की धान्य मिळतं. धान्य मिळाल्यानंतर त्याचं आपण जेवण करतो. आणि मग हे पहिल्यांदा आपण कृष्णाला अर्पण करतो. म्हणजे हे जे धर्मचक्र आहे हे चक्र पूर्ण होतं. कृष्णाकडून आपल्याला हे ज्ञान मिळतं, त्यात आपली ड्युटी कशी करावी हे लिहिलेलं असतं. आणि ड्युटी जेव्हा आपण करतो त्याचं फळ जे मिळतं आपल्याला ते सुद्धा आपण कृष्णालाच अर्पण करतो. तर आता हे आपण डिटेलमध्ये परत बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. आहार शुद्धो सत्व शुद्धीही, सत्व शुद्ध हो ध्रुवा स्मृतीही, स्मृती लब्बे हे सर्व ग्रंथीनाम विप्रमोक्षः. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो. आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण. तर आपल्याला आपलं विहित कर्म वेदांमध्ये जसं लिहिलेलं आहे तसं आपल्याला केलं पाहिजे. जेव्हा आपण आपली ड्युटी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला त्याग म्हणतात. कारण आपण आपल्या मनचं काही करत नाही. जेव्हा आपण आपल्याला मनाला जे पटेल त्याप्रमाणे ड्युटी करतो त्याला त्याग म्हणत नाही. पण जेव्हा जे विहित कर्म आहे, जे वेदांमध्ये लिहिलेलं आहे, जे आपल्या गुरुनी आपल्याला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जेव्हा आपण तसं आचरण करतो तेव्हा ती जी ड्युटी होते त्याला आपण त्याग म्हणू शकतो. मग जेव्हा आपण प्रथम आपली इकडे शेतकरी दाखवलेला आहे, त्यांनी अन्न धान्य त्याच्या शेतामध्ये उगवलेलं आहे आणि मग तेच त्यांनी कृष्णाला अर्पण केलंय. मग असं का करायचं, जे आपण जे काय खातो ते कृष्णाला अर्पण अगोदर का करायचं? कारण त्यांनी आहार जो आपण खातोय तो शुद्ध होतो. मग आता त्याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवलं पाहिजे की नॉनव्हेज हे आपण खायचं नाही. इकडे आपल्याला कांदा लसूण सुद्धा खायचं नाहीये, ते मी तुम्हाला नंतर त्याचं कारण सांगेन. आणि जे काही व्हेजिटेरियन शाकाहारी आपण खातोय ते सुद्धा आपण अर्पण करायचं. कारण जेव्हा आपण नॉनव्हेज खातो त्याच्यामध्ये तर ते जे प्राणी असतात त्यांना जेव्हा आपण मारतो तेव्हा त्यांना खूप दुःख होतं आणि ते पाप आपल्याला लागतं. पण जेव्हा आपण पूर्ण शाकाहारी खातो तेव्हा सुद्धा आपण ती जी झाडं असतात, उदाहरणार्थ कोथिंबीर असेल, पालक असेल, हे सुद्धा आपण काय करतो, उन्मळून काढतो. जेव्हा उन्मळून ते आपण
काढतो तेव्हा सुद्धा आपण त्या झाडांना दुखावतो. म्हणून आपण पण ते जे असतं त्यांची चेतना जी असते ती खूप कमी असते. त्याच्यामुळे आपली जी पापाची डिग्री असते ती जराशी कमी असते, पण तरी सुद्धा पाप लागतच. म्हणून कृष्णाने आपल्याला काय सांगितलं, तुम्ही जे काय खाता ते मला अर्पण करा. मला अर्पण केल्यावर तुम्हाला लागणारं जे पाप आहे ते मी काढून घेतो त्याच्यातून. तो आहार शुद्ध होतो आणि हा शुद्ध आहार जेव्हा तुम्ही खाल तेव्हा तुमच्या ज्या मेमरी सेल्स आहेत त्या एकदम ऑप्टिमम लेवलला त्यांचं कार्य चालू राहतं. आणि जेव्हा तुमच्या ज्या मेमरी सेल्स आहेत जेव्हा अशा तऱ्हेने शुद्ध होतात तेव्हाच तुम्ही हे आध्यात्मिक ज्ञान ग्रहण करू शकता. म्हणून आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आहार शुद्धी ही खूप महत्वाची आहे जेव्हा आपण भक्ती मार्गात असतो तेव्हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सर्व प्राणी मात्र स्लाइड चेंज झाली. श्लोक नंबर 3.13 ना माताजी. हो हो. ओके. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. आता इकडे यज्ञ म्हणजे त्यांनी एका शेतकऱ्याचं उदाहरण दिलेलं आहे. पण आता आपण आपली उदाहरणं बघूया. आता अर्जुनाचं बघूया. तर अर्जुन त्याची ड्युटी करणारे, युद्ध करणारे. मग तो युद्ध करणारे, मग ते यज्ञ कसं होईल बघा. ती जी युद्धभूमी आहे त्याला आपण यज्ञ कुंड म्हणूया. आणि अर्जुन आता बाणानी तो लोकांना मारणार आहे शत्रूंना. तर बाण ही आहुती झाली आणि जेव्हा तो कृष्णाच्या आज्ञेवर हे युद्ध करणार आहे, कृष्णाच्या आनंदासाठी हे युद्ध करणार आहे, तेव्हा तो जे युद्ध करणार आहे त्याला यज्ञाचं रूप मिळणार आहे. मग आता एखादा गृहस्थ असेल तर त्या गृहस्थानी काय केलं पाहिजे, म्हणजे तो जे काय करतोय त्याला यज्ञाचं स्वरूप मिळावं. तर एक गृहस्थ जो आहे तो त्याच्या घरी त्याचे आई वडील असतील, त्याची बायको असेल, मुलं असतील, तर रोज गृहिणीने ती जे काय जेवण करते ते पहिल्यांदा कृष्णाला अर्पण केलं पाहिजे. जेव्हा एखाद्या म्हणजे जेव्हा पतीला पगार मिळतो तेव्हा तो पगार, त्या पगारातले थोडेसे पैसे दर महिन्याला कृष्ण मंदिरामध्ये दिले पाहिजे. मग जितकं आपल्याला सोयीस्कर होईल तितकं, 1% तर 1%, 5% तर 5%, पण कुठेतरी सुरुवात केली पाहिजे. हे जाणून की हे जे सगळं मला मिळालेलं आहे हे तुझं आहे आणि तुझं हे सर्व काही कृष्णाचं आहे आणि हे कृष्णालाच मी परत अर्पण करणार आहे, हे माझं नाहीये, ही भावना मनात आली पाहिजे. असं नाही की मी हे सगळे दिवस रात्र कष्ट केले, मी मिळवले, आता मी या पैशांवर एन्जॉय करणार, असं नाही. म्हणजे त्या सुतारासारखं आपण या कर्मामध्ये बांधले जातो. मग एखादा ब्रह्मचारी असेल तो यज्ञ कसं करेल, त्याच्या कानानी तो फक्त कृष्ण कथा ऐकतो, त्याच्या जिभेने तो 2 गोष्टी करतो, कृष्ण प्रसादच खातो आणि एकसारखा जप करतो आणि डोळ्यांनी एकसारखं तो कृष्णाचा अर्च विग्रहाचं दर्शन करतो आणि सेवा तो त्याच्या गुरुची करतो. तर अशा तऱ्हेने तो जे काही करतो त्याला सुद्धा यज्ञाचं स्वरूप मिळतं.
हरे कृष्ण. श्री कृष्ण माताजी. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. हरे कृष्ण. तर आता हे त्यांनी धर्मचक्र आहे त्यात सांगितलेलं आहे की जेव्हा एखादा माणूस यज्ञ करतो, हा माणूस शेतकरी आहे, शेतात काम करतोय, पण कसं काम करतोय? कृष्णाच्या आनंदासाठी. मला काय मिळणार आहे ते मी कृष्णाला देणार आहे, म्हणून त्याला यज्ञाचं रूप मिळतं. आणि हा जेव्हा असं कर्म करतो तेव्हा पाऊस पडतो. तर यज्ञाचं आणि पावसाचं काय कनेक्शन आहे? बघा, आपण इकडे राहतोय, वेगवेगळ्या शहरात राहत असू भारतामध्ये, पण आपल्याला किंवा भारताच्या बाहेर सुद्धा कुठेही राहत असू, आपल्याला दर वर्षाला सरकाराला कर द्यावाच लागतो का? कारण सरकार आपल्यासाठी रस्ते बांधतं, बागा असतात, फ्लायओव्हर्स, ब्रिजेस असतात. तर अशा सगळ्याचा फायदा आपण घेत असतो, म्हणून आपल्याला कर द्यावाच लागतो. तर या पृथ्वीवर बघा कितीतरी गायी आहेत, कितीतरी सुंदर फळं आहेत, आणि आपल्याला पाऊस पडल्यामुळे आपल्याला पाणी मिळतं, ऊन असल्यामुळे आपल्याला ऊब मिळते, आणि उन्हामुळे धान्य शेतामध्ये तयार होतं. तर जेव्हा आपण एवढ्या सगळ्या गोष्टी प्रकृतीकडून घेतो तेव्हा आपल्याला रिटर्न तर केलं पाहिजे, आपल्याला कृतज्ञ राहिलंच पाहिजे, धन्यवाद हे केलेच पाहिजे. मग या प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक इन्चार्ज असतो, त्यांना आपण देव देवता म्हणतो. उदाहरणार्थ इंद्र आहे तो पाऊस आहे वेळच्या वेळेवर पाडवतो, जो सूर्यदेव आहे तो उन्हाचं बघतो. तर असे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. म्हणजे एज्युकेशन डिपार्टमेंट सरस्वतीकडे आहे, फायनान्स डिपार्टमेंट लक्ष्मीकडे आहे, हेल्थ डिपार्टमेंट सूर्याकडे. तर हे सगळे आपल्या ब्रह्मांडाचे जणू काही मॅनेजर्स आहेत, आणि कृष्णाने त्यांना अपॉइंट केलेलं आहे त्या पोस्टवर. आणि कृष्ण कोण आहे? सीईओ आहे. तर आता जेव्हा आपण हे सगळं घेतोय, या देवदेवतांकडून आपण सगळं घेतोय, मग त्यांना सुद्धा आपल्याला काहीतरी द्यावं लागतं. म्हणून आपल्या वेदांमध्ये प्रत्येक मानवाला 5 यज्ञ कंपल्सरी करावी लागतात. ती कोणती? पितृ यज्ञ. म्हणजे आपल्या घरातले जे पूर्वज आहेत, जे गेलेले आहेत, त्यांना आपल्याला अन्न हे द्यावंच लागतं, आणि त्यांच्या प्रती आपण आपल्या मनामध्ये चांगले विचार आपल्याला ठेवावे लागतात. असं जेव्हा करतो तेव्हा आपण पितृ यज्ञ करतो. मग ऋषी यज्ञ. ऋषी मुनींनी आपल्या ग्रंथांमध्ये सगळं लिहून ठेवलेलं आहे, आणि हे त्यांनी लिहून ठेवल्यामुळे आज आपल्याला समजतंय की आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे. म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपण यज्ञ केलं पाहिजे. मग ब्रह्म किंवा देव यज्ञ म्हणजे काय? रोज सूर्याला तुम्ही अर्घ द्या, गायत्री मंत्र म्हणा, प्रत्येक वेगवेगळ्या देवताचे, वरुण देवता, इंद्र देवता, मरुत देवता, प्रत्येकांचं तुम्ही मंत्र म्हणा, प्रत्येकांना नमस्कार करा. हे आणि चौथं म्हणजे भूत यज्ञ. भूत यज्ञ म्हणजे काय? की आपल्याला प्राणी सुद्धा खूप मदत करत असतात. बघा, बैल असतो तो शेत नांगरतो, गाय असते तिच्याकडून आपल्याला दूध मिळतं, आणि या सर्वांची आपल्याला आवश्यकता आहे. यांना सुद्धा आपण धन्यवाद केले पाहिजेत. आणि शेवटचं म्हणजे नर यज्ञ. म्हणजे आपल्याला अनेक माणसं
मदत करत असतात. आपण ज्या घरी राहतो ते सुद्धा घर कुठल्या तरी लेबररनी किंवा गवंडी जे असतात त्यांनी बांधलेलं असतं, किंवा आपल्या घरी फर्निचर असतं, कुठल्या तरी सुतारांनी ते केलं असतं. आपल्याला बरं नसताना आपण डॉक्टरकडे जातो. असे अनेक माणसं आपल्याला मदत करत असतात. तर 5 यज्ञ आपल्याला सांगितले, पण आत्ताच्या जीवनामध्ये इतका वेळ नसतो आपल्याला, इतकी माहिती नसते हे यज्ञ कसं करायचं. म्हणून आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही फक्त हरे कृष्णाचा मंत्र घेत मंत्राचा जप केला की सर्व यज्ञ केल्यासारखी आहे. आणि जेव्हा आपण हरे कृष्णा मंत्राचा जप करतो तेव्हा आपण या सर्वांना आनंदित करतो, कारण हे जे सर्व देवदेवता आहेत हे सर्व कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. आणि आपण जेव्हा हरे कृष्णाचा जप करतो तेव्हा त्यांना सुद्धा आनंद होतो, आणि म्हणून मग आपल्याला वेगळा जप करावा लागत नाही. म्हणजे जेव्हा आपण हरे कृष्णाचा मंत्र म्हणतो तेव्हा वरुण देवता, इंद्र देवता, सूर्य देवता यांना सुद्धा आनंद होतो, आणि जितका हवा तितका पाऊस पडतो, अतिवृष्टी होत नाही. कोणी हात वर केलाय का? रेणुका माताजी. रेणुका मातेजींचा हात आहे. बरं, चालेल. सकाम कर्म आणि निष्काम कर्माचं विश्लेषण किंवा उदाहरण देऊ शकाल तर बरं होईल. हे प्रश्न मी नंतर घेणार आहे. ठीक आहे. बरं, आता हरे कृष्ण कुमुद माताजी, आता इकडे त्यांनी संदर्भ दिलेला आहे की हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा जो महामंत्र आहे हा कुठे सांगितलेला आहे? कुठे सांगितलंय की आपण कृष्ण नामाचा, हरी नामाचा जप करायचा? तर श्रीमद भागवतम 11वा स्कंद 5वा अध्याय 32वा श्लोक इकडे त्यांनी सांगितलंय की हरिनाम संकीर्तन हा कलियुगाचा यज्ञ आहे. हरे कृष्णा. हा, आणि भगवद्गीता 10वा अध्याय यात सुद्धा सांगितलंय की सर्व यज्ञांमध्ये जप यज्ञ मी आहे. म्हणजे कुठला आपण मंत्र म्हणायचा आहे, कुठलं हरिनाम घ्यायचंय? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 19. म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणून आपण कर्म कसं केलं पाहिजे? कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. फळाची आसक्ती अजिबात ठेवली नाही पाहिजे, आणि ते फळ पूर्णपणे कृष्णाला अर्पण केलं पाहिजे. आता कुमुद माताजी. हरे कृष्णा. यद्यद् आचरते श्रेष्ठः तत्तद्देवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तद् अनुवर्तते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण. आता इकडे उत्तर आहे, पारिवारिक परंपरा नष्ट होतील. इकडे कृष्णाने काय सांगितलंय की अर्जुन, तू कुरुवंशी आहेस, तू कुरुवंशातला राजपुत्र आहेस, आणि तुझा आदर्श सामान्य जन ठेवणार आहे. त्याच्यामुळे तू जर तुझी ड्युटी केलीस तर सामान्य जन सुद्धा त्यांची ड्युटी करतील, आणि समाजामध्ये आनंद, शांती, धर्म नांदेल. तू तुझ्या ड्युटी पासून पळून गेलास तर मात्र अवांछित लोकसंख्या निर्माण होऊ शकेल का?
कारण सगळे म्हणतील बघा अर्जुनानी युद्ध सोडलं, त्यांनी त्याचा धर्म पाळला नाही, त्यांनी त्याची ड्युटी केली नाही, तो पळून जाईल. मग तुझा आदर्श जर सर्वसामान्य लोकांनी ठेवला तर सामान्य लोक म्हणतील, एखादी स्त्री म्हणेल की मला माझ्या या नवऱ्याबरोबर राहायचं नाहीये, मला या धर्माचं पालनच करायचं नाही. आणि जेव्हा असं ती करे तेव्हा मग अवांछित लोकसंख्या निर्माण होईल. पण अर्जुना लक्षात ठेव, तू तुझी ड्युटी जेव्हा करशील त्या ड्युटीचं फळ काय मिळणार आहे इकडे बघू नकोस. तुझी ड्युटी कर, चांगली उत्तम रीतीने कर, आणि मग तुझंच अनुसरण इतर जन करतील आणि समाजामध्ये सुख, शांती आणि धर्म नांदेल. आता हे मी तुम्हाला काल सांगितलं होतं की प्रत्येकाने आपलं नियत कर्म हे केलंच पाहिजे. इकडे श्रीकृष्ण सर्व वृंदावन वासींसाठी त्यांनी गोवर्धन पर्वत उचलला आणि त्यांनी आपली ड्युटी केली. कृष्णाची ड्युटी म्हणजे काय? आपल्या भक्तांचं रक्षण करायचं. ही ड्युटी कृष्णाने केली. का केली? कारण त्याला सुद्धा असं दाखवायचं होतं की प्रत्येकाने आपली ड्युटी केली तर मग कुठलंही संकट आपल्यावर येऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 26. नियत कर्मांच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. आता काही जण असतात ते आपलं कर्म आणि त्या कर्मातून उत्पन्न होणारं फळ याच्यामध्ये ते खूप आसक्त असतात. मग त्यांच्या आता आपल्याला सगळं माहितीये आणि एखादा माणूस असेल जो खूप छान कर्म करतोय पण त्याचं फळाकडे लक्ष आहे, तर आपण अशा माणसांना असं सांगू का की तुम्ही कर्म करताय आणि त्याचं फळ पण तुम्हीच एन्जॉय करताय, तुम्ही अज्ञानी आहात, तुम्हाला तुमचं जे जीवन आहे ते निरर्थक आहे, तुम्ही कृष्णासाठी काहीच करत नाहीये, अज्ञान आहे, तुम्ही मूर्ख आहात, असं नाही. कृष्णाने सांगितलं आपण असं बोलायचं नाही त्यांना, त्यांचं मन कधीच दुखवायचं नाही. एखादा माणूस कृष्णाचं काहीही करत नसेल पण आपण त्यांना असं बोलायचं नाही. आपण अगदी ग्रॅज्युअली हळूवारपणे त्यांना समजावून सांगायचं, कर्म करीत असतीलच सांगायचं की तुम्ही खूप छान कर्म करताय, मग तुम्ही जे काही कर्म करताय त्यातलं थोडस तुम्ही कृष्णाला अर्पण करू शकाल का, असं विचारायचं. पण त्यांना कधीही दुखवायचं नाही, त्यांचा अपमान करायचा नाही, त्यांना सांगायचं नाही की तुम्ही कृष्णाचं काहीच करत नाही, तुमचं जीवन निरर्थक आहे, असे शब्द काढायचे नाही. म्हणून त्यांनी इकडे 2 उदाहरणं दिली आहेत. एक नारळवाला आहे, तर तो झाडावर चढतोय आणि सगळे नारळ विकतोय आणि पैसे स्वतःसाठी घेऊ. तर अशा माणसाला आपण सांगायचं तू खूप छान काम करतोयस हे चांगलं आहे, मग यातला एखादा नारळ तू दर खेपेला कृष्ण मंदिरात देशील का, किंवा एखादा शेतकरी आहे काम करतोय, जेव्हा धान्य मिळतं त्याला तेव्हा त्याला सांगायचं की तू हे जे धान्य तुला मिळतंय त्यातलं थोडस धान्य कृष्ण मंदिरात जाऊन देशील का, किंवा तुला जे धान्य मिळतंय, स्वयंपाक तुझी बायको घरी करते, तो स्वयंपाक तू पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करशील का. तर अशा तऱ्हेने आपण त्यांच्याकडे बोलायचं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण.
तर आता इकडे हे जे 3 गुण आहेत हे मी तुम्हाला 14व्या अध्यायामध्ये सांगणार आहे. पण आता मी तुम्हाला पहिल्यांदा प्रश्न विचारणार आहे की आता समजा जर तुमच्या अंगणामध्ये एक सुंदर आंब्याचं झाड असेल आणि खूप आंबे आलेले आणि रस्त्यावरचे तुम्हाला असं दिसतंय की कोणीतरी दुपारी येऊन आंबे काढून घेऊन जाते, तर तुमची प्रतिक्रिया काय असेल सांगा बरं मला. हात वर करा. कोण सांगणार आहे? ओमकार, प्रभूजी बोला. आपल्याला वाईट वाटेल की कारण का हा. आपण ते झाड मोठं करण्यासाठी त्या झाडाला पाणी वगैरे खत आपण घातलं असेल. बरोबर. कोणी दुसऱ्याने आंबे घेतले तर आपल्याला हो वाईट हो. आपण कदाचित त्यांना सांगू पण की तुम्ही आंबे तोडू नका, बरोबर. असं सांगू. आपण का सांगू? कारण आपण ते जे झाड आहे आपण म्हणतो ते माझं झाड आहे, मी करता मी भोगता, हे झाड माझ्या अंगणात आहे. पण ही जी समज आहे ना आपली, ही एकदम हलकी समज आहे. आता तुम्ही बघा, आंब्याचं झाड, आंब्याच्या झाडासाठी ऊन, पाऊस किंवा पाणी आणि माती ही कोणी दिली आहे, किंवा जल, ऊन आणि माती याचा निर्माता कोण आहे? कृष्ण आहे. आणि आंब्याची बी तरी आपण लॅब मध्ये केलेली आहे का? नाही. ही सुद्धा आंब्याचं जे बीज आहे ते सुद्धा कृष्णाने केलंय. पण एवढं सगळं कृष्णाने दिलेलं आहे तरी देखील आपण काय म्हणतो? हे सगळे आंबे माझे आहे. आणि दुसऱ्यानी एक जरी आंबा घेतला तरी आपल्याला राग येतो. म्हणून आपल्याला हा जो अहंकार आहे आपल्यामध्ये की मी करता मी भोगता, याला मिथ्या अहंकार म्हटलेला आहे. आणि मिथ्या अहंकार म्हणजे काय आहे की हा 3 गुणांमुळे आपल्यामध्ये असा अहंकार उत्पन्न होतो. ते तुम्हाला या 3 गुणांबद्दल मी 14व्या अध्यायामध्ये जास्त विस्ताराने सांगणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पाप कर्मे करण्यास प्रेरित होतो. हरे कृष्ण. आता अर्जुनाला त्याची ड्युटी करायची आहे, पण तरी सुद्धा अर्जुन असा प्रश्न विचारतोय, एखाद्या माणसाला ड्युटी करायची असेल पण अगदी बाय फोर्स तो त्याची ड्युटी करू शकत नाही आणि तो पाप कर्म करण्यासाठी प्रेरित होतो, असं कशामुळे होतं? आता कृष्ण सांगणार आहे. सर्वात मोठा वैरी जो आहे किंवा सर्वात मोठा शत्रू तो म्हणजे काम आहे. हरे कृष्ण. एक मिनिट. हरे कृष्णा. एक मिनिट. धूमेनाव्रियते वर्णिः यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भः तथा तेनेदम् आवृतम्. हरे कृष्ण. आणि याच्या अगोदरचा 37 श्लोक जरा वाचाल का कुमुद माताजी? पुस्तकातून आहे. हो आहे माताजी. अनुवाद माताजी, पल्लवी माताजी तुम्ही अनुवाद येस वाचा. माताजी, मी अनुवाद वाचते. 37 ना? हा 37. ओके. येस. श्री भगवानुवाच काम एषा क्रोध एषा रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येनामिह वैरिणम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, रजोगुणाच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे आणि नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. तोच या जगताचा सर्व भक्षक महापापी शत्रू आहे. हरे कृष्ण. तर आता सर्वात मोठा शत्रू म्हणजे काम आहे. मला कोण सांगणार आहे काम म्हणजे काय? मी काल तुम्हाला सांगितलं होतं काम म्हणजे काय आहे.
कोण मला सांगणार आहे? हात वर करा. जयानंद प्रभूजी बोला. काम म्हणजे आपल्या सर्व कामना ज्या काही आपण बरोबर. इच्छा प्रकट बरोबर सांगितलंय. त्या इच्छा आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम. म्हणजे आपण आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी ज्या इच्छा असतात त्याला काम म्हणतो आपण. आता बघा, जेव्हा पावसाळ्याचे दिवस असतात तेव्हा सूर्य आपल्याला रोज दिसतोच असं नाही. कधीतरी एवढे ढग असतात, काळे ढग असतात की सकाळी 8-9 वाजता असं वाटतं संध्याकाळचे 7:30-8 झालेले आहेत, आपल्याला सूर्य दिसत नाही. अगदी त्याचप्रमाणे तो पूर्ण आच्छादून जातो. पण कधीतरी आपल्याला ढग असतात पण किंचितसा सूर्यप्रकाशही असतो, खूप काळोख झाला नसतो. त्याचप्रमाणे हे काम जे आहे, या वासना ज्या आहेत, हे काम काय करतं? आपल्या बुद्धीला आच्छादून टाकतं. आणि या कामाची डिग्री जी आहे ना ती वेगवेगळी आहे. म्हणजे एखादी बाई असेल ती म्हणेल की मला 5च साड्या हव्यात, एखादी बाई म्हणेल मला 100 साड्या हव्यात आणि त्याच्याबरोबर मॅचिंग पर्स हवी आहे, एखादी बाई म्हणेल मला 1000 साड्या हव्यात, त्याच्याबरोबर मॅचिंग चप्पली हवेत, मॅचिंग पर्स पण हवे, मॅचिंग लिपस्टिक, मॅचिंग नेल पॉलिश, ज्वेलरी पाहिजे त्याच्याबरोबर. म्हणजे अशा तऱ्हेने काम जे असतं ते वेगवेगळ्या डिग्रीजचं असतं. तर ते समजावून सांगायला इकडे 3 उदाहरणं दिलेली आहेत. जेव्हा खूप काम असतं, कामाने बुद्धी आच्छादली जाते, तेव्हा ते जीवन कसं आहे, त्या जीवन मध्ये पूर्ण अज्ञान अंधकार असतो. ज्याप्रमाणे वारेने गर्भ झाकला जातो, अगदी त्याचप्रमाणे हे जे जीवन आहे जिकडे कामाची डिग्री खूप जास्त असते त्याची तुलना वृक्षाबरोबर केली. वृक्ष कसं असतं, त्यांना पूर्ण अज्ञान अंधकारात ते असतात. मग आता आरसा आहे, या आरशावर खूप धूळ आहे. ही धूळ असल्यामुळे आरशामध्ये आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसणार नाही. हा जो आरसा आहे, जर तुम्हाला तुमचं प्रतिबिंब बघायचं असेल तर चांगला साबणाने आणि ओल्या फडक्याने घासून काढला पाहिजे. तर हे जे धुळीने आरसा म्हणजे हे जे जीवन आहे हे पशुचं जीवन आहे. इकडे सुद्धा या इतकी धूळ आहे ती साफ करणं जवळजवळ अशक्य आहे. आणि याच्यामध्ये तुमचा आरशाचा जो धर्म आहे की प्रतिबिंब दाखवायचा ते तुम्ही पाहू शकत नाही. पण मानवाचा जन्म कसा आहे, ज्याप्रमाणे अग्नी हा धुराने झाकला जातो, पण तरीही तुम्ही जरा पंखा दिला की तो धूर बाजूला होतो आणि आपल्याला अग्नी दिसू शकतो. त्याचप्रमाणे या जीवनात आपल्यामध्ये सुद्धा ज्या असंख्य इच्छा आहेत त्या ज्ञानाने आपण बाजूला करू शकतो, दूर करू शकतो आणि आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते, आपल्याला ज्ञान मिळू शकतं, आपल्याला प्रकाशमय आपण होतो आणि काय बरोबर काय चूक हे जाणू शकतो आणि अशा तऱ्हेने आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. म्हणून इकडे कृष्णाने सांगितलंय काम हा आपला सर्वात मोठा शत्रू आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. म्हणून हे भरत ऋषभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा म्हणजे कामाचा प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. म्हणून इकडे कृष्णाला अर्जुनाने सांगितलंय की इंद्रिय जी आहे या इंद्रियांना तू संयमित ठेव आणि प्रथमच या पापाचा तू वध कर. आता इकडे त्यांनी शब्द म्हटलेला आहे प्रारंभीच. प्रारंभीचा अर्थ काय आहे की तुम्ही अगदी लहान असल्यापासून तुम्ही जप केला पाहिजे,
कृष्ण कथा ऐकली पाहिजे. अशाने काय होतं की आपल्याला ज्या इतर इच्छा ज्या आहेत त्या मनामध्ये येऊ शकत नाही. आपल्याला आनंद जो आहे तो जपापासून जेव्हा आपल्याला आपल्याला तो मिळतो तेव्हा इंद्रियांतून आपण जो आनंद घेत असतो त्या आनंदाकडे आपण वळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इंद्रियाणि पराण्याहुः इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धे परतस्तु सः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन हे इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे व बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता बघा, आपण आनंद घेत असतो पण तो आनंद आपण कसा घेत असतो हे बघा. वेगवेगळ्या इकडे स्तर दाखवलेले आहेत. जो शारीरिक स्तरावर आनंद घेत असतो हा कसा असतो इकडे दाखवलाय. हा माणूस दारू पितो, सिगरेट ओढतो, तो जरा सुद्धा विचार करत नाही की आपलं काय होईल. तो आपल्या शरीरासाठी जगत असतो. या शारीरिक स्तराच्या वर इंद्रिये असतात. मग जी माणसे या इंद्रियांच्या स्तरावर असतात ते कसे असतात ते विचार करतात. मला दारू प्यायला आवडते, सिगरेट ओढायला आवडते, सिनेमा बघायला आवडतो, पण सोमवार ते शुक्रवार मी ते करू शकत नाही कारण माझं ऑफिस असतं. मग सॅटर्डे आणि संडे ते फुल ब्लास्ट जातात, पब मध्ये जातात, मित्रांबरोबर बाहेर जातात आणि खूप मजा करतात. हे लोक या शारीरिक स्तरांच्या वर असतात. त्यांना समजतं की माझ्या वर्क प्लेस मध्ये मी असं दारू पिऊ शकत नाही किंवा रोजच्या रोज मी दारू जर घेतली तर मी रोज वेळेत उठू शकणार नाही, मी कामावर जाऊ शकणार नाही. त्याच्याही वर जो स्तर असतो तो मानसिक स्तर असतो. हा माणूस काय विचार करतो, मी जरी दारू घेतली तरी मला किती वेळ दारू घेता येईल, मला काही 3-3 तास अनलिमिटेड दारू घेता येईल का, नाही. मग त्याच्यापासून जो मला आनंद मिळणार आहे तो थोडा काळ राहणार आहे. म्हणून हा जो माणूस असतो तो आनंदाच्या शोधामध्ये जातो. तो जो मानसिक स्तरावर असतो तो म्हणतो मी माझ्या मनाला उत्तम वाचायला देतो, उत्तम गाणी ऐकतो. म्हणजे अशी जी मानसिक स्तरावर लोक असतात ती खूप पुस्तकं वाचतात, क्लासिकल म्युझिक ऐकतात की त्यांचा जो आनंद आहे तो खूप जास्त वेळ टिकून राहतो. आणि त्याच्याही वर बौद्धिक स्तर असतो. हे काय विचार करतात, हा सुद्धा जो आनंद पुस्तकातून गाण्यातून मला मिळतो हा सुद्धा अखंड टिकत नाहीये, पण मला आनंद असा पाहिजे की जो अखंडित आहे. मग ते शोध करायला लागतात. आता हीच माणसं जी आहे ते आध्यात्मिक ग्रंथ वाचू लागतात आणि आध्यात्मिक ग्रंथातून त्यांना समजतं की आपल्याला जर अखंडित आनंद पाहिजे तर मात्र आपल्याला गुरु केले पाहिजे. आणि मग ते गुरुच्या शोधात जातात आणि गुरु त्यांना सांगतात की तुझं आणि कृष्णाचं नातं काय आहे. आणि जेव्हा तू कृष्ण भक्त होशील, तू शुद्ध भक्त होशील तेव्हा तुला आनंद मिळेल. खरा आनंद तुला इंद्रियातून मिळणार नाही. खरा आनंद, आनंदाचा स्रोत हा आत्मा आहे. तुला आत्म्यापासून आनंद मिळेल आणि तुला आत्म्याशी कनेक्टेड राहिलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने हा जो माणूस आहे याला गुरु मिळाल्यावर तो आध्यात्मिक स्तरापर्यंत पोहोचतो. त्याचं परमात्म्याशी कनेक्शन होतं आणि मग त्याला आनंद मिळू शकतो.
आता बघा, आपलं जे शरीर आहे त्या शरीराची कल्पना एका रथाबरोबर केली आहे बरं का. या रथाला 5 घोडे आहेत. हे 5 घोडे म्हणजे 5 इंद्रिय, प्रत्येकांचे वेगवेगळे विषय आहेत. हे घोडे बघा तुम्हाला कसे दिसतात, चिडलेले दिसतात, डोळे मोठे. प्रत्येक घोड्याला त्याचा विषय आहे. डोळे आहेत, त्यांना काय करायचंय, एखादा सिनेमा बघायचा आहे. नाक आहे, त्याला काय करायचंय, त्याला सुंदर बागेमध्ये जायचंय. कान आहेत, कानानं काय करायचं, कोणाची तरी चुगली ऐकायची आहे. मग स्पर्श आहे, स्पर्श म्हणजे काय, प्रत्येकाना प्रेमळ माणसं आपल्या जवळ लागतात. आपला परिवार, आपले मित्र, पती पत्नी, मुलं ही जवळ लागतात. मानवाना काय, प्राण्यांना सुद्धा माणसं किंवा प्राणी लागतात. आता तुम्ही बघा, समजा जर एखादा मालक असेल, सकाळपासून तो बाहेर गेला आणि रात्री आल्यानंतर त्याचा कुत्रा बघा त्याला सोडत नाही, तो जिकडे बसतो त्याला चिकटून चिकटून बसतो, त्याच्या अंगावर उडी मारतो का. त्या कुत्र्याला सुद्धा प्रेम हवं असतं, त्या कुत्र्याला सुद्धा वाटतं की माझे कोणीतरी लाड करावे. आणि जिव्हाला काय करायचंय, तिला फक्त खायचंय किंवा इकडचं तिकडे चुगल्या करायच्या आहेत. असे या 5 इंद्रियांना 5 ठिकाणी जायचंय. त्याच्यामुळे हे जे मन आहे, मन म्हणजे लगाम आहे, ती यांना कंट्रोल करू शकत नाही. आणि मनाच्या पाठीमागे हा जो ड्रायव्हर आहे हा बुद्धी आहे. बुद्धी मनाला कंट्रोल करू शकत नाहीये. त्याच्यामुळे मन इंद्रियांना कंट्रोल करू शकत नाहीये. आणि अशा परिस्थितीत हा जो आत्मा म्हणजे जो पॅसेंजर बसलेला आहे या रथामध्ये, आपल्या शरीर रूपी रथामध्ये जो आत्मा बसलेला आहे, तो कसा बसलेला आहे, पूर्ण घाबरलेला आहे. हे लोक कुठे चाललेत, मला कुठे घेऊन चाललेत, माझा अपघात होईल का, हे कसेही घोडे चाललेले आहेत, हा आत्मा विचार करतोय. आत्म्याला एकच डेस्टिनेशन माहितीये, एकच गंतव्यस्थान माहितीये आणि ते म्हणजे कृष्णधाम. आणि हे मला कुठे घेऊन चाललेत, काय होईल माझं, अशा विचारामध्ये आत्मा अत्यंत घाबरलेला आहे. आता समजा जर आपल्याला असं वाटत असेल की शरीर रूपी रथ आपला योग्य चालला पाहिजे, तर आपल्याला काय केलं पाहिजे, आपली बुद्धी जी आहे ती सबळ केली पाहिजे. ती सबळ कशी करायची, तुम्ही शास्त्र वाचून बुद्धीला सबळ करू शकता. अशी जी बुद्धी आहे ती मनाला व्यवस्थित कंट्रोल करू शकते आणि मग मन इंद्रियांना कंट्रोल करू शकतं. आणि अशा परिस्थितीत आत्मा जो आहे तो कार्यरत होतो, त्याचं फुल पोटेन्शियल पर्यंत तो जाऊ शकतो. आणि आता हे उदाहरण सांगायला तुम्हाला एक उदाहरण देते की आता आपण रस्त्यावरून चाललोय, स्कूटर असेल किंवा आपली गाडी असेल, तर जेव्हा तुम्ही जाता सिग्नल असतो, लाल सिग्नल असतो, त्या लाल सिग्नलला तुम्ही थांबता. पण तुम्हाला घाई आहे, तुम्हाला लग्नाचा मुहूर्त गाठायचा आहे, मीटिंग आहे, पार्टीला जायचंय, कोणाला भेटायचंय, अपॉइंटमेंट आहे डॉक्टरची वगैरे, असे अनेक गोष्टी आहेत. तरी तुम्ही मला सांगा, तुम्ही सिग्नल क्रॉस कराल का? अनम्यूट करता येतंय तुम्हाला, लाल सिग्नल क्रॉस कराल का? कोण उत्तर देत नाहीये? नाही करणार मॅडम. बरं, तुम्ही जर केला तर काय होईल, अपघात तरी होईल किंवा पोलीस पकडेल, तुम्हाला दंड होईल आणि दंड झाला तुम्हाला आणि उशीर होईल जिकडे जाणार आहात. तर हे त्या वेळेला काय होतंय, तुमची बुद्धी सबळ आहे. तुम्ही न्यूजपेपर मध्ये वाचलंय, स्वतः ही गोष्ट झालेली बघितली आहे, टीव्हीवर बघितलेला आहे, त्याचे परिणाम काय होणार आहे
हे तुम्हाला माहितीये. तेव्हा तुमची बुद्धी निश्चयात्मक आहे, ती मनाला पूर्ण कंट्रोल करते, पुढे जायचं नाही, आणि मन इंद्रियांना कंट्रोल करते. आणि जेव्हा असं होतं तेव्हा आपला शरीर रूपी रथ आहे तो योग्य दिशेने जातो. तर यासाठी काय लागतं? बुद्धी सबळ लागते. आता तुम्ही बुद्धी सबळ कशी कराल? तुम्ही जप केला पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे, भागवतम वाचला पाहिजे, प्रभुपादांची पुस्तकं वाचली पाहिजे, तुम्हाला शंका असतील विचारलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर अशा तऱ्हेने जेव्हा बुद्धी सबळ होते तेव्हा आपला शरीर रूपी रथ आहे तो योग्य दिशेने चालू लागतो. हा, तर आता आपण हा जो अध्याय हा संपलेला आहे. तर त्याग, अर्जुनाचा पहिला प्रश्न असतो की तू अनेक गोष्टी मला दुसऱ्या अध्यायात सांगितल्या, पण मला एक काहीतरी सांग, मी काय करू? मी त्याग करू माझ्या कर्माचा की कर्म करू? मग कृष्ण त्याला सांगतो निष्काम कर्मयोग कर. निष्काम कर्मयोग ज्ञानापेक्षा श्रेष्ठ. निष्काम कर्मयोग म्हणजे काय? की आपण जे कर्म करतो ते कृष्णाच्या आनंदासाठी करायचं आणि आपण जे फळ मिळतं ते फळ सुद्धा कृष्णाला अर्पण करायचं. ते कर्म आपण कृष्णाच्या आनंदासाठी तर करायचंच आहे आणि आपण ते कर्म आपण सुद्धा आनंदाने करायचंय. मला हे कर्म आवडत नाही पण मी कृष्णाच्या आनंदासाठी करतो, अशी सुद्धा मनामध्ये जाणीव नसली पाहिजे. याला निष्काम कर्मयोग म्हणतात. आणि मग अर्जुनाने दुसऱ्या अध्यायात कर्मकांड सांगितलं होतं. कर्मकांड म्हणजे काय? की कुठलं कर्म करायचं पण फळ जे आहे ते फळ आपण घ्यायचं. म्हणजे त्या फळासाठी आपण कर्म करायचं, ते फळ भोगायचं. कर्मकांडापासून कृष्णाने अर्जुनाला कर्मयोगापर्यंत नेलेलं आहे. तू कर्म कर पण माझ्यासाठी कर्म कर. आणि मग पारिवारिक परंपरा नष्ट होती, त्या नष्ट होणार नाही जर तू तुझी ड्युटी केलीस. अर्जुना, तू एक राजपुत्र आहेस, तू रॉयल फॅमिली मधला आहेस, तेव्हा सामान्य जन हे सर्व तुझ्याकडे बघतायत, तू काय करतोयस. तू तुझी ड्युटी केली तर ते सुद्धा त्यांची ड्युटी करतील आणि समाजामध्ये आनंद नांदेल, धर्म नांदेल, शांती असेल. मग अर्जुनाचा प्रश्न असतो की हो, मला माझं कर्म करायचंय, मला माझी ड्युटी करायची आहे, पण मध्ये ऑब्स्टिकल काय आहे? एक ब्लॉकर आहे की मी कर्म करू शकत नाहीये. मग हा जो मध्येच असा शत्रू उभा आहे, हा कोण आहे? मग कृष्ण सांगतो हा जो शत्रू आहे हा काम आहे. कामामुळे आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही, आपण आपलं विहित कर्म करू शकत नाही. तर हा आजचा अध्याय झालाय. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? दीपाराणी माताजी, विल यू से गीता महात्म्य रेकॉर्डिंग स्टॉप कराल? हा.